आपल्याकडे बोंबिलाचे खूप वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर आज मी इथे बोंबिलाचं बुजणं किंवा हिरव्या वाटणातील बोंबील बनवतेय. जे तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर. नुसतं खाल्लं तरीसुद्धा खूप छान होणारं हे बुजणं आहे. तर हे हिरव्या वाटणातील बोंबील बनवण्यासाठी मी इथे पहिल्यांदा बोंबील घेतलेले आहेत. हे स्वच्छ करून घेतले, डोकं वगैरे काढून घेतलेलं आहे. आणि आपल्याला ह्याला मीठ लावून ठेवून द्यायचं आहे. कमीत कमी 10 मिनिटं तरी ह्याला मीठ लागलं पाहिजे. आणि हे मी 6 बोंबील घेतलेले आहेत इथे. तर हे 2 किंवा 3 माणसांना पुरू शकेल एवढं हे बुजणं होणार. तर आता पहिल्यांदा मी इथे वाटण बनवतेय. तर वाटण करण्यासाठी इथे 2 कांदे घेतलेले आहेत. हे मीडियम आकाराचे कांदे आहेत. त्याच्यानंतर इथे आलं घेतलेलं आहे. हे 2 तुकडे आलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लसूण घ्यायची आहे. लसुणीच्या 6 पाकळ्या घेतल्यात. ह्या सोलून घेतलेल्या आहेत 6 पाकळ्या लसूण. 2 मिरच्या. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये तिखट हवं आहे त्या प्रमाणामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या. थोड्या तिखट मिरच्या आहेत त्यामुळे मी इथे 2च वापरलेल्या आहेत. आणि एक वाटीभर कोथिंबीर घेतलेली आहे. देठ वगैरे असतील ना ते जे कोवळे कोवळे देठ असतात ना ते पण आतमध्ये घालून घेतलेले आहेत. आणि असं बारीक असं वाटून घेतलेलं आहे एकदम. हे बघा छान असं वाटून घेतलंय. हे बोंबिलाचं बुजणं आहे ना, हे खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. पण ही साधी सोपी पद्धत आहे आणि चवीला तर अप्रतिम होतं हे. आता इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 4 चमचे तेल घातलेलं आहे. आणि त्याच्यावर आपल्याला हे वाटण आहे ना, हे सगळं घालून घ्यायचं आहे. आणि छान असं परतून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मस्त खमंगपणा येतो भाजल्यानंतर. तेलामध्ये असं परतून भाजलं ना, की छान असा खमंगपणा येतो, वास छान सुटतो. मस्तपैकी असं परतून घ्यायचं हे. खमंग असा वास सुटला ना, जास्त आपल्याला याचा रंग वगैरे काही चेंज करत बसायचं नाहीये. फक्त खमंग असं भाजलं गेलं पाहिजे. 2 मिनिटं असं परतून घेतल्यानंतर आतमध्ये मी इथे हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर मीठ घालून घ्यायचंय चवीप्रमाणे. जास्त घालायचं नाही. जेवढं वाटणाला हवंय तेवढंच घालायचं आहे मीठ. कारण बोंबीलला आपण ऑलरेडी मीठ लावून ठेवलेलं आहे. त्याला व्यवस्थित असं मीठ लागलेलं असणार. हे व्यवस्थित असं पुन्हा एकदा परतून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे मी सोलं घालतीये, कोकम. इथे 3 कोकम घातलेली आहेत मी. आणि ह्याच्यावर आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये ही ग्रेव्ही बनवायची आहे ना, त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं. इथे मी थोडंसं असं जाडसरच केलेलं आहे हे. आणि आतमध्ये आपल्याला हे बोंबील घालून घ्यायचे आहेत. सगळे बोंबील घालून झाल्यानंतर आपल्याला एकदाच फक्त हे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्स करून घ्यायचं. पुन्हा हे ढवळायचं नाहीये. एकदा फक्त असं मिक्स करून घ्यायचं. कारण हे आता बोंबील अजून शिजलेले नाहीत. शिजल्यानंतर जर आपण ढवळायला गेलो ना, तर असा कुस्करा होतो त्यांचा पूर्ण. पहिल्यांदाच आतमध्ये घातल्यानंतर पहिल्यांदाच एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हे वाटण जे आहे ते बोंबिलाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. आणि ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि आपण झाकण ठेवून हे शिजवून घेणार आहोत. पटकन शिजतात. जास्त वेळ अजिबात लागत नाही हे शिजायला. हे बघा मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि कलर पण किती सुंदर दिसतोय बघा. तुम्हाला दाखवते मी. हे बघा अशा पद्धतीने मस्तपैकी असे शिजलेले पण आहेत बोंबील. आणि हे पटापट शिजतात. जास्त वेळ अजिबात लागत नाहीत बोंबील शिजायला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चमचा अजिबात घालायचा नाहीये. चमचा घातला ना, की हे कुस्करणार. त्यामुळे अशाच पद्धतीने हे ढवळायचं आहे आणि ज्यावेळी आपण वाढायला घेणार, त्यावेळी आपण हळुवारपणे हे काढून घ्यायचे बोंबील. मी इथे बोंबिलाचे आहेत ना, ते मोठे-मोठे तुकडे केलेले आहेत. म्हणजे अख्खेच बोंबील ठेवलेले आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही छोटे-छोटे त्याचे तुकडे करू पण शकता. तर आज मी हे बोंबिलाचं भुजणं गरमागरम असा भात बनवलेला आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त-मस्त खावा, सुशिक्षित राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.